हाय फ्रेंड्स, रुचिर रेसिपीजमध्ये आज आपण बघणार आहोत कुरकुरीत कांदा भजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. कांदे भजी बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे 3 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. इथं मी मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, आलं ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे, चवीनुसार मीठ आणि इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. या डाळीच्या पिठामध्ये मी आता कांदा घालणार आहे. यामध्ये मी आता ही मिरचीची पेस्ट घालणार आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. यात थोडासा सोडा टाकायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि लागेल तसं आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत. या भाजीच्या पिठामध्ये आपण थोडासा ओवा असा हातावर चोळून टाकणार आहे आणि थोडीशी हिंग जिऱ्याची पूड टाकणार आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहे आणि हे मिक्स करून 15 ते 20 मिनिटांसाठी आपण हे ठेवणार आहे, भिजून ठेवणार आहे. 15 ते 20 मिनटं पीठ भिजल्यानंतर मी आता भजी करायला घेतलेत. भजी छान कुरकुरीत तळल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले गरमागरम कुरकुरीत कांदा भजी तयार झालेले आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसहित.